मी शेतकरी शहापूर गणेश मन्नालाल जावडे बीज प्रक्रियेबद्दल तुम्हाला दोन शब्द सांगणार आहोत. जसं की हे सोयाबीन आहे, हे सहाय्यक कृषी अधिकारी महाराष्ट्र शासनातर्फे हे सोयाबीन आहे. सोयाबीनला 25 ml हे बीज प्रक्रिया करण्यासाठी हे बायोना टाकायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे सोयाबीन ठेवून त्याच्यावर असं थोडंसं छिडका करून त्याला साईडला करून द्यायचं आहे आणि दोन्ही हाताने खाली वर अशा प्रकारे आणि त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर याला सावलीत वाढू घालायचं आहे. ठीक आहे, याच्यानंतर असं केल्यानंतर आपल्याला याची उगम क्षमता थोडीशी चांगल्या प्रकारे मिळू शकते. आणि विशेष म्हणजे या बियाण्याला मग बुरशी लागत नाही आणि उत्पन्न जास्त होतो, उत्पन्न जास्त प्रमाणात वाढते अशा प्रकारे. ठीक आहे, म्हणून शेतकरी बंधूंना आग्रह विनंती आहे, याच पद्धतीने केलं तर तो आपलं फायदा होऊ शकते.